घेऊन आले आज एक पुन्हा करकरीत जबरदस्त नवीन व्हिडिओ। आणि यस, आजच्या व्हिडिओ मध्ये आपण अनबॉक्सिंग करणार आहे OnePlus बुलेट्स वायरलेस Z। तर मित्रांनो, OnePlus बुलेट्स वायरलेस Z याबद्दल मी खूप ऐकलं होतं, तर तुमच्यासाठी खास मी एक क्विक अनबॉक्सिंग करणार आहे आणि देणार माझे फर्स्ट इम्प्रेशन लुक। मला कसं वाटतं बुलेट्स वायरलेस Z OnePlus, लगेच अनबॉक्सिंग करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि तसंच व्हिडिओ बघता एक लाईक तर बनतो। तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र प्रसाद आणि तुम्ही बघता स्टार युनिवर्स मराठी YouTube चॅनल। स्टार्ट करूया, पण स्टार्ट करायच्या अगोदर मला तुम्हाला एक सांगायचं आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि हो, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि तसंच सबस्क्राइब करा। कारण की मित्रांनो, तुम्ही लाईक आणि सबस्क्राइब नाही केलं तर मी मोटिवेट होणार नाही। आणि तसं तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं तर मी असेच अनबॉक्सिंगचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल। तर प्लीज चॅनलला सबस्क्राइब नक्की करा। तर चला स्टार्ट करूया। तर मित्रांनो, बॉक्सच्या मागे तुम्हाला वायरलेस Z बद्दल तुम्हाला थोडीशी माहिती दिलेली आहे। शॉर्ट चार्ज, लॉंग बॅटरी लाईफ, मॅग्नेटिक कंट्रोल, वॉटरप्रूफ, क्विक स्विच, लो लॅटेन्सी मोड। ओके, ओपन द बॉक्स। डॉक्युमेंटेशन, चार्जिंग USB आणि तुम्हाला हे सुद्धा भेटते एक्स्ट्रा। आता ते सगळं बाजूला ठेवूया। मेन इथं हो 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 हो। तर मित्रांनो, ह्याची जी डिझाईन आहे, जे मागच्या वेळी लॉन्च झाले होते 5000 4000 चे जे वायरलेस आहे, सेम तशीच आहे ह्याची डिझाईन पण। आणि तसंच मित्रांनो, ह्याची जी क्वालिटी आहे ती एकदम हाय प्लास्टिकची आहे, म्हणजे थोडं रबर टाईप वाटते मला, पण एकदम प्लास्टिक हार्ड आहे। आणि मित्रांनो, याचे डिझाईन एकदम परफेक्ट आहे। आणि मित्रांनो, हे वायरलेस मॅग्नेटिक आहे। तर चला मित्रांनो, आता याचे पोर्ट्स आणि बटन बघूया। तर मित्रांनो, तुम्हाला इथं व्हॉल्यूम कमी आणि जास्त करायचं डेडिकेट बटन भेटतं आणि तसंच मित्रांनो, तुम्हाला म्युझिक चेंज करायचं सुद्धा बटन भेटतं। तसंच मित्रांनो, तुम्हाला इथं मागे छोटासा माईक पण दिसेल आणि तसंच मित्रांनो, तुम्हाला चार्जिंगचा स्लॉट सुद्धा दिसेल। तुम्हाला एक छोटंसं बटन दिसेल, ते बटन तुम्हाला दुसऱ्या डिव्हाइसला कनेक्ट करता येतं। चला मित्रांनो, आपण आता ब्लूटूथ कनेक्ट करूया आणि याच्यातून आपण गाणी ऐकूया। तर चला। तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये मी खूप प्रकारची गाणी ऐकलेली आहेत आणि तसंच मित्रांनो, मी क्लासिकल, हिपहॉप वगैरे खूप गाणी ऐकलेली आहेत। तर मित्रांनो, ह्याच्याबद्दल मला आता काय वाटतं यस, तर मित्रांनो, क्लासिकल वगैरे ते सॉन्ग आहे मी खूप ऐकले आणि यस, याचा साऊंड क्वालिटी ऍब्सोल्युटली फॅन्टॅस्टिक, म्हणजे इथपर्यंत आवाज आहे आणि जसा साऊंड पाहिजे तसा साऊंड ह्याच्यामध्ये देतो। पण एक प्रश्न आहे की मी हिपहॉपची जी गाणी वगैरे ऐकले, थोडासा बेस मला लाईटली डाऊन वाटला, म्हणजे बेस जो आहे तुम्हाला कमी वाटला। पण ठीक आहे, ओके, 2000 पर्यंत तुम्हाला अजून काय पाहिजे। तुम्ही ब्रँडकडे बघितलं तर हा जो OnePlusचा जो वायरलेस आहे तो तुम्ही परचेस करू शकता, कारण की यस, ब्रँड आहे आणि साऊंड क्वालिटी खूप चांगली आहे। पण एक बोललं तर बेस जो आहे थोडासा कमी आहे, पण ठीक आहे, ओके, ब्रँड तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हा नक्की परचेस करा आणि मी ह्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये देते, तुम्ही डायरेक्टली परचेस तिथून करू शकता। आणि तसंच मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, हे जे आहे ते वॉटरप्रूफ आहे। तसं तुम्हाला घाम वगैरे आला तर थोडंफार चालतं, की एवढं काय होणार नाही, इश्यू वगैरे काय होणार नाही। आणि तसंच मित्रांनो, याला ब्लूटूथ 0.5 चा सपोर्ट सुद्धा करतो। चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हो, तुमचे जे काही प्रश्न असतील की तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचे ते मला सांगा, मी त्या टॉपिकवरती व्हिडिओ नक्की बनवेल। चला मित्रांनो, मी घेतो निरोप आणि भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन व्हिडिओ सोबत। बाय।